नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल आर ब्युटी हब या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे। तर आज आपण शिकणार आहोत क्लीनअप कसे करायचे।
आजची मॉडेल ही कोणी क्लायंट नसून माझीच वहिनी आहे, तिच्यावरतीच मी तुम्हाला क्लीनअप करून दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.